स्पर्श करून बघ. मी तुला खात्री देते, तुझ्या प्रत्येक नवीन आठवणी मी असेन तुझ्यासाठी, तुझ्या संग. माझ्यासाठी अजून एक करशील? आता परत एकदा डोळे मिट. मी आहे ना, मी आहे ना, इथेच आहे, तुझ्या सोबत आहे, काही नाही होणार. ठेव ना विश्वास माझ्यावर. परत डोळे मीट आणि सांग मला आता काय दिसतंय? वैदी, मी आता डोळे बंद केले आणि तुम्ही मला रंग बघ, गेली ना भीती. मी काय म्हटलं होतं तुला, जर आपल्या भीतीला आपण जवळ केलं ना तर सगळं सोपं होतं. अरे तेज प्रताप, मला इतकं बरं वाटतंय ना. तुझ्या आनंदापेक्षा महत्वाचं माझ्यासाठी काहीच नाहीये. आणि एक खरं खरं सांगू, माझी खरंच मनापासून इच्छा होती आपल्या लग्नानंतरची आपली ही पहिली रंगपंचमी आपण एकत्र साजरी करावी. ऐकलं? सगळे बाहेर किती मजा करतात. अरे तेज प्रताप, चल ना बाहेर जाऊया, रंग खेळूया, खूप मजा येईल. आय प्रॉमिस. चल ये माझ्यासोबत. तेज प्रताप, अरे
होली खेले प्रिया बघा मला केवढं रंगाने भरवलंय प्रियाने आणि थंडरनी सगळं खराब करून टाकलं मला. चेस. अहो मी इकडे गोष्टी काय भाव टाकत करताय. बघा मला केवढं रंगाने भरून टाकलं सगळं माझा अवतार खराब करून टाकला. हे दोन कार्बन बाई दिसायला लागल्यात मला. तुम्ही तुम्ही करताय काय इथं गोष्टी. हा काय करताय इथं. हे कलर खेळतोय तुम्हाला लाव का. कलर खेळताय का तुम्ही भांग पिताय. नाही कलर खेळतोय तुम्ही पण लावा काय गोष्टी. तुम्ही ना नुसत्या फालतू गोष्टी करता. काय कामाचा माणूस नाहीये हा. निघा तिकडं. वा. नाही प्रिया नाही नाही. काय झालं. नाही खेळायचंय मला होळी. असं काय करतेस वैदी. तेजा नाही निदान तू तरी ये ना. अगं ह्या घरातली तुझी ही पहिली रंगपंचमी आहे. सांगितलं ना नाही खेळायचे. त्या माझ्याशिवाय कशा खेळतील रंगपंचमी. मीच त्यांना पहिला रंग लावणार. कारण आता यांच्यामुळे माझ्या आयुष्यातली रंगपंचमी परत आली. जग भासते सारे नवे नवे बरसे जसे हळुवार चांदणे हो भुलवी मला हे भोवती असणे तुझे बेधुंद मी बेधुंद तू स्वप्नातले फुलले ऋतू बेधुंद मी बेधुंद तू स्वप्नातले फुलले ऋतू
बेधुंद मी बेधुंद तू सपनातले फुलले ऋतू बेधुंद मी बेधुंद तू सपनातले फुलले ऋतू बेधुंद मी बेधुंद तू सपनातले फुलले ऋतू एवढी वर्ष रंगाला हात न लावणारा आमचा तेजा ह्या पोरीचा ऐकून रंग खेळायला लागला. बया, ह्या कायदाशिनीनं रोज ट्युशन घ्यायला सुरुवात केली काय तेजाची? आजचा रंग उद्या तुझं सगळं आयुष्य बेरंग करणार. हा आनंद फार काळ टिकणार नाही वैताई. कारण जिथे जिथे आमची सावली पडते तिथे रंग नाही, अंधार जन्माला येतो. तेज प्रताप, तेजा, रंग
म्हणजे तू आज फायनली आमच्या सोबत रंगपंचमी खेळणार आहेस. मग आजे माई तुम्ही का नाही रंग लावला? आज रंगपंचमी आहे ना. मग ए मूर्ती रंग घेऊन ये पटकन. आजे तेजा, तुला या रंगांची आणि या सणाची भीती वाटायची ना व? मग ह्यो चमत्कार कसा झाला? आजे आज यो चमत्कार वैद्यांमुळे झाला. कारण मला समजलंय रंग कधीच वाईट नसतात. उलट याच रंगामुळे आपल्या आयुष्यात चांगल्या आठवणी तयार होऊ शकतात. एवढी वर्ष तेजप्रताप कणभर बदलले नाहीत, पण आज या जगतापाच्या पोरीनं त्यांचं मनच बदलून टाकलं. हरकत नाही वैदई, तू मन बदल, आम्ही गेम बदलतो. त्यामुळे मी ठरवलंय या वर्षीपासून मी रंगपंचमी खेळणार. आजे रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा तुला. हा तुला पण खूप खूप शुभेच्छा. तेजा, हा. रंग कपाळाला लावायचा पण मनात टिकवायचा. समजलं काय? होय आजी. वैदी, रंगपंचमीच्या शुभेच्छा. आणि हे पोरी, हे ध्यानात ठेवायचं तू पण काय. माई तुम्हाला पण रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तेजप्रताप, आयुष्यात या क्षणाची आम्ही इतकी आतुरतेने वाट बघत होतो. तो क्षण आज आला. तुमच्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघून आम्हाला आयुष्यात पहिल्यांदा इतकं समाधान मिळालेलं आहे. हा चांगलंय. चला का ताई, तुला पण शुभेच्छा. काके आता वजाबाकी नाही. तुला पण शुभेच्छा. बाबू आता हे शुभेच्छा लय झालं. आता उधळून टाके सगळीकडे रंगे. नाही,
बघितलंस काय, तुझी सून खरंच या घरची लक्ष्मी आहे. तिला या घरचं चांगलं वाईट समजा कळतंय. तिच्यामुळेच आपला तेजा किती बदललाय नव. यो रिमझिम झिलमिल पाऊस खारा तन मन फुलवून जाते. हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाते. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती. हा धुंदगार वारा